हरे कृष्ण सर्वांना. आज आपण 17वा अध्याय करतोय. श्रद्धा त्रय विभाग योग. हा अध्याय सुरू करण्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते आणि मग आपण अध्याय सुरू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरि प्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. आता बघता बघता आपले 18 दिवस संपत आले. आज 17 आणि 18वा अध्याय 2 दिवस असणार आहे. तर आज आपण करतोय श्रद्धा त्रय विभाग योग. आता कृष्ण आज श्रद्धेबद्दल बोलणार आहे. तर प्रथम आपण इकडे हे वृंदावनचे हे आहेत कृष्णाचे अर्च विग्रह. तर यांना प्रथम आपण नमस्कार करूया, यांचे आशीर्वाद घेऊया आणि मग पुढे आपण श्रीला प्रभुपाद ज्यांच्या कृपेमुळे आपण गीता शिकू शकतो, ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात गीता लिहिली, इस्कॉन मंदिरांची स्थापना केली, त्यांना आपण इकडनं साष्टांग नमस्कार करून पुढे जाऊया. त्याचप्रमाणे ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते, ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता, त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण नमस्कार करूया आणि मग आपला अभ्यास चालू करूया. आता आपण 16वा अध्याय बघितला. त्या 16व्या अध्यायामध्ये आपण बघितलं की 2 तऱ्हेची माणसं असतात, एक राक्षसी आणि एक दैवी. आणि दैवी माणसांमध्ये कोणते गुण असतात आणि जे असुरी असतात, असुरी स्वभावाचे माणसं असतात, त्यांच्यामध्ये कुठले गुण असतात. मग कृष्ण आपल्याला गुणांबद्दल का सांगतोय? कारण त्याला असं वाटतं की आपण माणसामधले गुण ओळखले पाहिजे आणि गुण ओळखून आपण पण अनालिसिस केलं पाहिजे की हा माझा मित्र होण्या योग्य आहे का, या व्यक्तीबरोबर संग करावा का, यासाठी आपल्याला कृष्णाने हे गुण सांगितले. आणि एक कारण आहे, त्यांनी सांगितलंय की जर तुम्ही असुरी गुण तुमच्यामध्ये असतील तर मग तुम्ही नरका जवळ जात आहात.
काम, क्रोध, लोभ ही नरकाचे हे 3 द्वार आहेत. तर हे आपल्याला माहित असल्यावर एक बुद्धिमान माणूस जो असेल, जर त्याला काम, क्रोध, लोभ असेल तर तो त्वरित त्याच्यावर काहीतरी ऍक्शन घेईल. हा, मग राक्षसी स्वभाव हे मुख्य 3 गुण सांगितले. दंभ, दर्प, अभिमान. या सर्व गुणांवर इतर गुण असतात, उभे असतात, आसुरी गुण. त्याच्यानंतर मग आपल्याला परिणाम सांगितलं की तुमची उन्नती व्हायची असेल तर तुमच्यामध्ये दैवी गुण पाहिजेत. अधोगती जर तुम्हाला स्वतःची करायची असेल तर तुम्ही राक्षसी गुण जे आहेत ते बाळगा. आता 17वा अध्याय. आता शेवटचे जे 2 श्लोक आहेत 16वा अध्यायात, त्यात कृष्णाने शास्त्राबद्दल सांगितलंय. तर ते काय सांगितलंय ते श्लोक मी जरा वाचते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. य शास्त्र विधिम उत्सृज्य वर्तते कामकारता न स सिद्धिम अवाप्नोति न सुखम न पराम गतिम. म्हणजे जो माणूस नियम सोडतो, पाळत नाही, जे काय वेदांमध्ये सांगितलंय, शास्त्रामध्ये सांगितलंय ते पाळत नाही, त्याला सिद्धी मिळत नाही, सुख मिळत नाही. थोडक्यात म्हणजे या जगात किंवा दुसऱ्या जगात म्हणजे पुढच्या जन्मात कुठेच त्याचं काहीही चांगलं होत नाही. तर आता हे सांगितलंय, हे कृष्णाने सांगितलंय यशास्त्र विधम उत्सृज्य. म्हणजे जो पुरुष शास्त्र विधींचा त्याग करतो, म्हणजे शास्त्र पाळत नाही, त्याला सिद्धी प्राप्त होत नाही, त्याला चांगली गती मिळत नाही आणि सुखही मिळत नाही. मग आता लगेच परत दुसऱ्यांदा कृष्णाने सांगितलंय तस्मात् शास्त्रम प्रमाणम ते कार्य व्यवस्थितौ ज्ञात्वा शास्त्र विधानोक्तम कर्म कर्तुम इह अर्हसि. म्हणजे इकडे कृष्णाने काय सांगितलंय की शास्त्रापासून तुला समजलं पाहिजे की तुझं कर्तव्य काय आहे आणि अकर्तव्य काय, म्हणजे कुठली गोष्ट केली पाहिजे, कुठली गोष्ट केली नाही पाहिजे. आणि असे समजून तू शास्त्र विधीमध्ये शास्त्रात सांगितलेले विधी किंवा शास्त्रात सांगितलेले कर्म कर, तेच योग्य आहे. मग आता 2दा या शेवटच्या श्लोकामध्ये शास्त्र शास्त्र शब्द आला. मग आता अर्जुनाचा प्रश्न आहे की ज्यांची श्रद्धा आहे, बरं का, आहे श्रद्धा, पण ते शास्त्र उघडत नाही, त्यांच्या मनचं ते करतात, त्यांना कुठलं फळ मिळतं? आपल्या मनाप्रमाणे आपण जर वागलो तर मग आपल्याला कुठली गती मिळते, आपल्याला सिद्धी मिळते का, हा अर्जुनाचा प्रश्न आहे. मग कृष्णाने उत्तर दिलंय. ते उत्तर देताना टोटल एका माणसाचं अनालिसिस केलेलं आहे. म्हणजे आता समजा जर एखादा माणूस खूप जाड असेल ना, तर एखादा डॉक्टर जो असतो तो अनालिसिस करतो, मला तुझा हे करायचंय, तू काही ब्लड टेस्ट कर, तुझा स्ट्रेस टेस्ट करूया, कारण ओबेसिटीमुळे हार्टवर सुद्धा परिणाम होतो, सिडेंटरी लाईफस्टाईल म्हणजे डायबिटीस पण असेल. असं करून सगळ्या अँगल्सनी तो डॉक्टर अनालिसिस करतो आणि सांगतो की हे
ही जी ओबेसिटी आता बघ तुला काय काय झालंय, त्याचप्रमाणे कृष्ण सुद्धा इकडे अनालिसिस करतो. श्रद्धा आहे, पण ती श्रद्धा कशी आहे, ती वेगवेगळ्या पद्धतींची आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीने श्रद्धा केली की त्याचे परिणाम काय होतात, किंवा माणसाची श्रद्धा 3 भागात का विभागली जाते आणि हे सांगितलेलं आहे. मग 3 गुणांमुळे आपली श्रद्धा वेगवेगळी असते. मग त्या श्रद्धेवर आपण जे काय अन्न खातो तेही वेगवेगळं असतं. सत्वगुणातला माणूस सात्विक आहार घेतो, याबद्दल इकडे सगळं सांगितलं. मग ज्याप्रमाणे आपले गुण असतात त्याप्रमाणे श्रद्धा असते आणि त्याप्रमाणे आपण यज्ञ करतो, त्याचे सुद्धा 3 प्रकार असतात, तपस्येचे 3 प्रकार असतात, दान करतो ते सुद्धा आपली श्रद्धा असते, पण ती सुद्धा गुणांमुळे मलित झालेली असते. तर हे दान आपण कसं करतो, आणि मग ओम तत्सत याचा अर्थ सांगितलेला आहे शेवटी. आता अर्जुनाचा पहिलाच प्रश्न आहे. पल्लवी माताजी वाचता? हो माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, जी माणसे शास्त्रविधीला सोडून श्रद्धेने युक्त होऊन देवादिकांचे पूजन करतात, त्यांची मग स्थिती कोणती? सात्विक, राजसी की तामसी? आता इकडे असं दिसतं की श्रद्धा, कुठलाही माणूस श्रद्धाहीन नसतो बरं का, त्याला श्रद्धा असतेच असते. मग ती कृष्णामध्येच असेल असं सांगता येत नाही. काही जणांना देवदेवतांमध्ये खूप श्रद्धा असते, काही जणांना देवदेवतांमध्ये कृष्णामध्ये श्रद्धा बिलकुल नसते. ते काय म्हणतात, आम्हाला सायन्स इज एव्हरीथिंग, आम्ही जे वाचतो ते आम्ही बघतो, किंवा सीइंग इज बिलिव्हिंग, म्हणजे आम्ही बघतो आणि आमचा विश्वास होतो. तर आमचा सायन्सवर आमची श्रद्धा आहे. मग काही जण म्हणतात की आमची देवावर सायन्सवर नाही, पण माझे आई वडील खूप चांगले आहेत, अगदी देव माणसं आहेत, मला माझ्या आई वडिलांवर खूप श्रद्धा आहे. तर श्रद्धा ही श्रद्धाहीन असं कोणीच नसतं. त्याच्यामुळे काय होतं की आपलं जेव्हा आपण जन्माला येतो तेव्हा हे 3 गुण जे आहेत, सत्व, रज आणि तम, हे यांची पकड आपल्यावर असते. त्याच्यामुळे आत्मा जो खरा या गुणातीत आहे, गुणांच्या पलीकडे आहे, या गुणांमुळे तो आत्मा जणू काय अशुद्ध किंवा इम्प्युअर होतो, मलित होतो. आणि जेव्हा या 3 गुणांमुळे, मी तुम्हाला कसं सांगितलं की आपलं नॅचरल जे आपलं शरीर आहे त्याची नॅचरल टेंडन्सी काय आहे, निरोगी असणं, म्हणजे आपण हेल्थ एन्जॉय करतो. पण जेव्हा एखादा रोग आपल्या शरीरात येतो तेव्हा तो रोग ठरवतो या हा माणूस काय खाणार आहे, या माणसाची ऍक्टिव्हिटी काय असणार आहे, हे ते रोग ठरवतो. त्याचप्रमाणे जेव्हा हे गुण आपल्यामध्ये असतात, म्हणजे नॅचरली ते आपल्यामध्ये जन्म घेतो, तेव्हा तो आत्मा बद्ध होतो. तर हे जे गुण असतात हे ठरवतात की हा जो माणूस आहे याची श्रद्धा कशी असणार आहे. आता आपण बघूया. एक मिनिट, मी श्लोक वाचते. श्री भगवान उवाच, त्रिविधा भवति श्रद्धा देहिनां सा स्वभावजा, सात्विकी राजसी चैव तामसी चेति तां शृणु. पल्लवी माताजी वाचा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मनुष्यांची ती शास्त्रीय संस्कार नसलेली केवळ स्वभावताच उत्पन्न झालेली श्रद्धा सात्विकी, राजसी किंवा तामसी अशा 3 प्रकारची असते. ती तू माझ्याकडून ऐक.
आता कृष्ण आपल्याला या श्रद्धेबद्दल सांगणार आहे की सात्विक श्रद्धा कशी, राजसिक तामसिक श्रद्धा ही कशी असते. आता हा श्लोक नंबर 3 आहे बरं का. मी वाचते. सत्वानुरूप सर्वस्य श्रद्धा भवति भारत, श्रद्धाम अयोयम पुरुषो यो यत् श्रद्धा स एव सः. हे भारता अर्थात भरतवंशी अर्जुना, सर्व माणसांची श्रद्धा त्याच्या अंतःकरणानुरूप असते. हा पुरुष श्रद्धामय आहे, म्हणजे जो पुरुष ज्या श्रद्धेने युक्त आहे तो स्वतःही तोच आहे, अर्थात त्या श्रद्धेनुसार त्याचे स्वरूप असते. आता आपण पुढे बघूया. इकडे देवदेवता दाखवलेले आहे आणि इकडे शेअर मार्केटचा हा पिक्चर आहे. तुम्हाला आठवत, म्हणजे तुम्हाला रिलेट करता येतं का की जो राजसिक माणूस असतो त्याला त्याच्या खूप इच्छा असतात, इच्छा पूर्ण करायला पैसे लागतात, म्हणून तो काय करतो, त्याला वेळ नसतो खूप, त्याला लगेच फळ हवं असतं. मग तो लक्ष्मीची आणि दुर्गा माता देवदेवतांच्या पूजेमध्ये तो व्यस्त असतो. तर आता आपण बघूया त्याला सात्विक गुणामध्ये स्थित असल्यावर माणूस देवदेवतांची पूजा करतो. आता राजसिक सुद्धा करतो बरं का देवदेवतांची, पण त्यात आपण जरा पुढे बघूया काय कृष्णाने सांगितलंय. हरे हा 4था श्लोक. यजन्ते सात्विका देवान् यक्ष रक्षांसि राजसाः प्रेतान् भूतगणांश्चान्ये यजन्ते तामसा जनाः. श्री कृष्ण, सात्विक माणसे देवतांची पूजा करतात, राजसिक माणसे यक्ष राक्षसांची तसेच इतर तामसी माणसे असतात ती प्रेत व भूतगणांची पूजा करतात. आता इकडे कृष्णाने सांगितलंय की सात्विक माणसे देव देवतांची पूजा करतात, राजसिक माणसे यक्ष राक्षसांची पूजा करतात, तामसी माणसे प्रेत भूतांची पूजा करतात. इकडे त्या स्लाइड्स दाखवल्या. आता यक्ष राक्षसांची पूजा करतात म्हणजे काय, म्हणजे आता जर तुम्ही बघितलं असेल तर एखादा माणूस जो असतो तो जो माणूस पॉवर मध्ये असतो बरं काय, पॉलिटिशियन असतो, त्याची तो इतकी सेवा करतो, इतकी सेवा करतो. तुम्ही हे असं बघितलंय का किंवा तुमच्या वाचण्यात आलेलं आहे का की काही काही लोकांना खूप पॉवर हंग्री असतात. मग आपण जशी आपल्या आध्यात्मिक गुरूंची पूजा करू त्याप्रमाणे ते इतर माणसांचीच पूजा करतात. ते जणू काही जे खूप पॉवरफुल असतात किंवा त्यांची सेवा करतात. इकडे यक्ष राक्षस म्हणजे काय, यक्ष म्हणजे जे पैशाकडे खूप अटॅच्ड असतात, म्हणजे जिकडे त्यांना खूप पैसे मिळतात अशा ठिकाणी राजसिक माणसं जातात. म्हणजे प्रॅक्टिकली सुद्धा ते लक्ष्मी देवीची पूजा करतील, पण यक्ष राक्षस जे आहेत अशांची ते खूप सेवा करतील, कारण त्यांना पॉवर पाहिजे. यक्ष म्हणजे जे संपत्तीकडे खूप अटॅच्ड आहे आणि राक्षस म्हणजे जे संपत्ती आणि पॉवर कडे खूप अटॅच्ड आहे. आणि तामसिक माणसे ही भूत प्रेतांची पूजा करतात. आता हे जे राजसिक माणसं आहेत ना, एक सेकंड वर्ल्ड वॉर झालं होतं, तर सेकंड वर्ल्ड वॉर मध्ये कलकत्त्यामध्ये एक बिझनेसमॅन होता आणि त्याचा जो धंदा होता त्या म्हणजे तो धान्य वगैरे विकत होता, तर त्याला खूप खूप फायदा झाला
बरं का. तर त्यांनी काय केलं, आपल्या लिव्हिंग रूम मध्ये अगदी भिंती इतका मोठा म्हणजे 6-7 फूट अशी असा हिटलरचा फोटो फ्रेम करून लावला आणि रोज तो अक्षरशः त्या फोटोची पूजा करायचा आणि नमस्कार की तुझ्यामुळे माझी इतका मला पैसा मिळाला. तर हे जे ते राजसिक माणसे ही असं जे माणसं पॉवर मध्ये असतात अशांची ती खूप सेवा करतात. हरे कृष्ण पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. जे कठोर तपस्या आणि तपश्चर्या शास्त्रात सांगितलेली नाही ते अभिमान, अहंकार, वासना आणि आसक्ती यांच्यामुळे करतात. जे उत्कटतेने प्रवृत्त होतात आणि जे आपल्या शरीराच्या अवयवांना तसेच आत वास करणाऱ्या परमात्म्याचा छळ करतात त्यांना राक्षस म्हणतात. आता इकडे त्यांनी सांगितलंय राक्षस हे तप कसे करतात बघा. किती वर्षांपूर्वी कृष्णाने अर्जुनाला हे सांगितलंय आणि आपल्याला सुद्धा शास्त्रामध्ये हेच दिसतं. आता इकडे बघा, हा माणूस जो आहे यांनी आपला प्राणवायू रोखून धरलेला आहे आणि स्वतःला जमिनीखाली त्याचं डोकं आणि मान जमिनीखाली आहे. किंवा इकडे रावण आहे, त्यांनी काय केलंय, कैलास पर्वत उचललेला आहे, तो आपला दाखवतोय माझं बल केवढं आहे. आणि इकडे बघा इकडे पण हा जो माणूस आहे यांनी पण आपली मान पुरलेली आहे. इकडे हिरण्यकश्यपू यांनी हजारो वर्ष तप केलं. त्याच्या बाजूला वारूळ किंवा ऊन खूप होतं, कधी जोरात पाऊस वारा, पण तरी त्यांनी तिकडे लक्ष नाही दिलं आणि हिरण्यकशिपूनी खूप तप केला. पण हे असा तप करा, पर्वत उचला, इतके वर्ष जंगलात जा किंवा अशी मान जमिनीखाली घाला असं कुठे शास्त्रात लिहिलेलं आहे का? नाही. मग असं शास्त्रामध्ये जे लिहिलेलं आहे तेच आपण करायचं. त्याच्या विरुद्ध जर काही आपण केलं तर आपल्या हृदयामध्ये वास करणारा जो परमात्मा आहे तो खूप दुःखी होतो आणि हे केलेल्याने त्याला सुख मिळत नाही. तर आपण आपल्या मनाने काहीतरी करायचं, लोकांना अट्रॅक्ट करायला, हे बरोबर नाही आणि यांनी सिद्धी पण मिळत नाही, फळही मिळत नाही. आता तुम्हाला सगळ्यांना माहितीये रावण शेवटी काय झालं याचं, हिरण्यकश्यपू शेवटी त्याचं काय झालं तर त्यांना सुख मिळत नाही, चांगली गती मिळत नाही किंवा त्यांना ती सिद्धी जे काय हवं असतं ते तर मिळतच नाही. हरे कृष्ण पल्लवी माताजी. हरे कृष्ण. भोजनही सर्वांना आपापल्या प्रकृतीप्रमाणे 3 प्रकारची प्रिय असते आणि तसेच यज्ञ, तप व दानही तीन प्रकारची आहेत. त्यांचे हे निरनिराळे भेद तू माझ्याकडून ऐक. आयुष्य, बुद्धी, बळ, आरोग्य, सुख आणि प्रीती वाढवणारे, रसयुक्त, स्निग्ध, स्थिर राहणारे, स्वभावतः मनाला प्रिय वाटणारे असे भोजनाचे पदार्थ सात्विक पुरुषांना प्रिय असतात. कडू, आंबट, खारट, फार गरम, तिखट, कोरडे, जळजळणारे आणि दुःख, काळजी व रोग उत्पन्न करणारे भोजनाचे पदार्थ राजसी माणसांना आवडतात. जे भोजन कच्चे, रस नसलेले, दुर्गंध येणारे, शिळे व उष्टे असते तसेच जे अपवित्रही असते ते भोजन तामसी लोकांना आवडते. हरे कृष्ण. आता इकडे कृष्णाने काय सांगितलंय आतापर्यंत, कृष्णाने सांगितलंय की जे सात्विक असतात ते देवदेवतांची पूजा करतात, राजसिक असतात ते यक्ष राक्षसांची पूजा करतात, जे तामसिक असतात ते भूत प्रेतांची पूजा करतात. मग त्याच्यानंतर कृष्णाने तप सांगितलेला आहे की विविध प्रकारचे तप जे आहेत ते प्रत्येक
गुणामध्ये जे असतात ते वेगवेगळ्या तऱ्हेने करतात. आणि आता त्यांनी सांगितलं की जे शास्त्रामध्ये लिहिलेलं नाहीये ते तप आपण करायचे नाहीत, कारण त्यांनी तसं केलं तर आपल्या हृदयात असलेला परमात्मा दुखी होतो. आता कृष्ण जेवणाबद्दल सांगणार आहे की प्रत्येक जो ज्या गुणात असतो त्याला तेच जेवण आवडतं. म्हणजे एक सात्विक माणूस असेल, जर तुम्ही त्याला राजसिक अन्न किंवा तामसिक अन्न दिलं तर तो खाणार नाही. तो म्हणेल नको मला, किंवा मी थोडंसंच घेतो, किंवा मी आज फळं खाईन असं. म्हणजे ही गुणांची पकड आपल्यावर इतकी स्ट्रॉंग असते की आपण त्याप्रमाणेच आपली ऍक्टिव्हिटी, आपलं जे दान धर्म किंवा जे काय आहे ते आपण त्या गुणाद्वारे, गुणाप्रमाणे करत असतो. मग इकडे त्यांनी सांगितलं की तुम्ही सत्वगुणात असेल तर तुम्हाला कुठलं खाणं आवडतं, तर जे साधं असतं, जे ताजं असतं ते सत्वगुणातला माणूस तसा आहार घेतो. त्या आहाराने काय होतं, आपलं आरोग्य चांगलं राहतं. आणि तामसी अन्न जे आहे इकडे त्यांनी दाखवलेलं आहे ते शिळं पाकळं असतं. इकडे तुम्हाला हे दिसतंय का, हे एक प्रकारचं चीज आहे बरं का. हे खूप किमती, खूप खूप किमती आहे. आणि त्या चीज मध्ये जिवंत आळ्या असतात, तुम्हाला इकडे दिसतायत का. आणि हे तामसी अन्न आहे. या तामसी अन्नाने काय होतं की आपल्यामध्ये रोग उत्पन्न होतात, आणि राजसिक अन्नाने सुद्धा रोग उत्पन्न होतात. तर राजसिक अन्न म्हणजे कसं असतं की खूप स्पायसी असतं, खूप तेलकट असतं, आंबट, खारट असं असतं. तर हे 3 अन्नाचे प्रकार झाले. तर आपल्याला कुठलं अन्न खाल्लं पाहिजे, आपल्याला सात्विक अन्न खाल्लं पाहिजे. का, कारण सात्विक अन्नाने आपलं आरोग्य चांगलं राहतं, आपल्याला शक्ती मिळते, आणि मग आपण अध्यात्मामध्ये जे काय आपण करतो त्यासाठी आपलं मन शांत राहतं. बघा, जेव्हा आरोग्य चांगलं असतं तेव्हाच मन शांत राहू शकतं. आरोग्य चांगलं नसेल तर मन सुद्धा तुमचं शांत राहू शकत नाही. आता इकडे सात्विक अन्न जे आहे ते म्हणजे तुम्हाला माहिती आहे, फळं, भाज्या वगैरे सगळं व्हेजिटेरियन फूड. श्रील प्रभुपादांनी आपल्याला सांगितलंय की तुम्ही नॉन व्हेजिटेरियन फूड खाऊ नका. आता मला कोणी सांगू शकेल का की असं का श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की नॉनव्हेज फूड तुम्ही खाऊ नका, किंवा तामसिक अन्न खाऊ नका, असं का सांगितलंय त्यांनी? कारण आपण जैसे खावे अन्न मला तैसे हात वर होवे करा मन. ना, म्हणजे मी एकेकांना सांगते बोलायला. मनीषा माताजी बोला. कारण आपण जसे अन्न भक्षण करू तशी आपली बुद्धी होते आणि त्याप्रमाणे आपले वर्तनही होते. बरोबर. आणि आणि काही कोणाला सांगायचं आहे का तामसिक अन्नाबद्दल? कोणाला नाही बोलायचंय? बरं, आता इकडे श्रील प्रभुपादांनी आपल्याला सांगितलंय की नॉनव्हेज तर खायचंच नाही, पण कांदा लसूण सुद्धा खायचा नाही. तर आता सायंटिफिकली मी तुम्हाला सांगते की आपण बघा, जेव्हा कांदा चिरतो तेव्हा डोळ्यातून पाणी येतं. तर असं का होतं? कारण कांद्यामध्ये सल्फर कंपाऊंड असतात, आणि त्या सल्फर कंपाऊंडमुळे डोळ्यातून पाणी येतात. तर सल्फर कंपाऊंड हे अगदी मायन्यूट क्वांटिटीज मध्ये
औषधांमध्ये वापरले जातात. आता जे औषध आपण घेतो त्याचा डोस किती असतो? खूप कमी असतो बरं का. आपण औषध जेवणासारखं घेतो का? नाही घेऊ शकत. आपल्या प्रकृतीवर विपरीत परिणाम होईल. तर औषध आपण कमी घेतो, जितकी जरूरत आहे तितकीच घेतो. तर त्याचप्रमाणे हे जे सल्फर कंपाऊंड असतात, कांदा आणि लसूण हे सुद्धा आरोग्यासाठी चांगलं नाही. यांनी आपला तमोगुण खूप वाढतो. आता मी तुम्हाला सायंटिफिकली सांगितलं आणि आपल्याला असं सांगितलं की हे नाही घ्यायचं, त्यांनी तमोगुण वाढतो. किंवा चहा आणि कॉफी हे राजसिक फूड आयटम्स मध्ये त्यांची हे आहे, म्हणजे त्यांचं नाव आहे चहा आणि कॉफी. आता तुमच्या जर लक्षात आलं की चहा घेऊन आपल्याला कुठलीही ऍक्टिव्हिटी करण्यासाठी एकदम अंगामध्ये उत्साह येतो. तुम्ही हे बघितलेलं आहे का? हो माताजी. चहा कॉफी घेऊन एक उत्साह असतो, फ्रेश येतो. वाटतं आपल्याला. हो, तर येतो. श्रील प्रभुपादांनी सांगितलंय ते सुद्धा उपयोग नाही. तुमचं जे माइंड आहे त्याला असं खाणं हवंय की ज्यानी मन शांत राहतं. तर हे आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की तुम्ही साधं जेवण घ्या. आणि जो साधा सात्विक आहार म्हणजे काय? स्वयंपाक केल्यानंतर 3 तासाच्या आत तो आपण कृष्णाला अर्पण करायचा आणि मग खायचा. असं नाही मी सकाळी जेवण सगळं करून ठेवलंय सात्विक, आता संध्याकाळी खाईन, नाही. मग ते जे जेवण होतं ते तामसिक होतं. पण एकदा तुम्ही कृष्णाला अर्पण केलं आणि मग तो प्रसाद घेतला तर मग संध्याकाळी जरी खाल्ला तरीही चालतो. पण असं नाही करायचं सकाळी करायचं आणि संध्याकाळी कृष्णाला अर्पण करायचं, असं नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. जो शास्त्रविधीने नमूद दिलेला यज्ञ करणे कर्तव्य आहे असे मनाचे समाधान करून फळाची इच्छा न करणाऱ्या पुरुषांकडून केला जातो तो सात्विक यज्ञ होय. आता इकडे सांगितलंय यज्ञ. आता जो शास्त्रात सांगितलेला आहे आणि जो आपण कर्तव्य म्हणून करतो आणि फळाची इच्छा नसते त्याला सात्विक यज्ञ म्हणतात. आता तुम्ही मला सांगा की आपल्या शास्त्राने काय सांगितलंय की कलियुगातला यज्ञ कोणता? सांगा बरं मला. महामंत्र जप. महामंत्राचा जप हरे कृष्ण करायचा. हरे राम. आणि तो कोणासाठी करायचा? आपण काय मला पैसे पाहिजेत, मोठा बंगला पाहिजे, गाड्या पाहिजे म्हणून करायचा की कृष्णाच्या आनंदासाठी? कृष्णाच्या आनंदासाठी करायचं. आपण फळाची आपल्याला फळ शिक्षणासाठी. नको आहे ही आपला भाव पाहिजे. मग जेव्हा अशा तऱ्हेने आपण जप करतो त्याला यज्ञाचं रूप मिळतं आणि त्याला सात्विक यज्ञ म्हणतात. का? कारण आपण शास्त्राप्रमाणे सांगितल्याप्रमाणे आपण तो करतो. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. परंतु हे भरत श्रेष्ठ अर्थात भरतवंशीयांमध्ये श्रेष्ठ अर्जुना, केवळ दिखाव्यासाठी किंवा फळही नजरेसमोर ठेवून जो यज्ञ केला जातो तो यज्ञ तू राजस यज्ञ समज. म्हणजे इकडे तुम्ही बघितलं काही जण असं होम हवन करतात, चंडी होम किंवा अनेक हवनाचे सुद्धा प्रकार असतात. म्हणजे ते देवदेवतांची पूजा करतात. असं का करतात? कारण समोर त्यांच्या फळ असतं की मला अमकी गोष्ट पाहिजे. तर असा यज्ञ जो माणूस करतो त्याला राजसी यज्ञ असं म्हणतात. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. शास्त्राला सोडून अन्नदान न करता, मंत्राशिवाय दक्षिणा न देता व श्रद्धा न ठेवता केल्या जाणाऱ्या यज्ञाला तामसिक यज्ञ असे म्हणतात. हरे कृष्ण. आता जे शास्त्रात सांगितलेलं नाही असा जर आपण आपल्या मनचं केलं तर त्याला तामसिक यज्ञ म्हणतात. आता राजसिक यज्ञ आता वेदांमध्ये सांगितलेलं आहे. होम हवन तुम्ही करू शकता. जर तुम्हाला पुत्र प्राप्ती हवी असेल तर अमक करा, संपत्ती हवी असेल तर हे करा. पण वेदांमध्ये काय सांगितलंय की त्याचा जे सार आहे ते काय सांगितलंय की शेवटी तुम्हाला जाणायचंय की कृष्ण कोण आहे. पण तो जो भाग आहे वेदांचा तो आपण डिलीट करतो आणि आपल्या सेन्स ग्रॅटिफिकेशन साठी, इंद्रिय तृप्तींसाठी फळ समोर ठेवून आपण हा यज्ञ करतो. हा शास्त्रात सांगितलेला आहे. पण तरी देखील हा राजसिक आहे कारण फळ समोर ठेवतो. ज्याप्रमाणे एक राजसी माणूस लक्ष्मीकडे जाईल, पूजा करेल आणि स्तोत्र म्हणेल पण फळ समोर ठेवून, मग तो जे काय करतो त्याची जी श्रद्धा आहे ती देवदेवतांची जरी असेल तरी फळ समोर असल्यामुळे ती राजसिक श्रद्धा होते. आता इकडे त्यांनी या स्लाइड मध्ये भौमासूर दाखवलाय. तो शिवभक्त असतो. तर तो एकदा खूप तपश्चर्या करतो की मला शिवाला प्रसन्न करायचंय आणि शंकर काय प्रसन्न होत नाही. मग तो काय करतो की समोर एक अग्नी पेटवतो आणि आपले अवयव कापाय लागतो आणि ते त्या अग्नीमध्ये तो आहुती देतो. तर हे असं कुठे सांगितलंय? कुठेही सांगितलेलं नाही की असा तुम्ही असा यज्ञ करा, अशा रीतीने तुम्ही देवदेवतांना प्रसन्न करा, असं कुठेही सांगितलं नाही. त्याच्यामुळे हा जो यज्ञ आहे याला तामसी यज्ञ म्हणतात. आणि जर तुम्हाला प्रॅक्टिकल एक्झाम्पल द्यायचं असेल तामसी यज्ञ तर ते कसं, आता बघा आपल्या भाद्रपद महिन्यामध्ये आपण मोठ्या उत्साहाने गणेश उत्सव करतो. 10 दिवस चालतो. तुमच्याकडे वर्गणी मागायला माणसं येतात का? मला सांगा बरं. हो, येतात ना. आता 2 वर्ष कदाचित बंद झालं असेल, आता परत चालू होईल. तर ते पैसे मागायला येतात, वर्गणी मागायला येतात. त्या पैशाचा वापर ते कशासाठी करतात? तिकडे जिकडे मोठे मोठे पंडाल असतात तिकडे काय असतं, मोठमोठा लाऊड म्युझिक असतं किंवा चित्रकलेची स्पर्धा किंवा एखादं नाटक किंवा गाण्याची स्पर्धा, असे सगळे विविध स्पर्धांचं आयोजन असतं तिकडे. त्याच्यानंतर तिकडे कोणालाही म्हणजे रोज 10 दिवस कुठलेही भोजन देत नाही, म्हणजे प्रसाद देत नाही, जेवायला देत नाही गरीब लोकांना. अथवा तिकडे मंत्र उच्चार सुद्धा नसतात की आमच्याकडे सकाळ ते संध्याकाळ गणपतीचा मंत्र आहे असला तर अगदी जास्तीत जास्त तासभर असेल, पण तोही मेजॉरिटी ठिकाणी नसतो. बरं. आणि त्याच्यानंतर तिकडे आपल्याला माहित नाही की पूजा शास्त्रात दिल्याप्रमाणे गणेश पूजा करतात का, काय दक्षिणा दिली जाते किंवा हे सुद्धा आपल्याला माहित नसतं. तर हे जे सगळं आहे की पैसे गोळा करतात आणि त्या पैशाचा खर्च जो असतो तो इतर काहीतरी म्युझिक लावा, नाहीतर कसल्या तरी चित्रकला स्पर्धा आणि गायन स्पर्धा किंवा डेकोरेशन करा, मोठमोठं लाइटिंग करा, हिंदी फिल्मी सॉंग्स लावा,
सगळा पैसा याच्यात जातो. त्याच्यामुळे जे आपण केलेलं दान आहे त्यांनी कुठल्याही माणसाचा उद्धार होत नाही. म्हणजे ह्युमन सोसायटी ही यांनी एक सेन्स ग्रॅटिफिकेशन सारखं होतं, इंद्रिय तृप्ती, बाकी या पलीकडे काही नाही. आणि वेगवेगळ्या गणेश मूर्त्यांची हे केली जाते कॉम्पिटिशन, की बाबा कुठली जास्त चांगली आहे, मग आमचं डेकोरेशन चांगलं आहे की तुमचं चांगलं आहे असं. तर हे सगळं याला तामसिक यज्ञ असं म्हणतात. हरे कृष्ण. मी हे वाचते. देव द्विज गुरु प्राज्ञ पूजनम शौचम आर्जवम ब्रह्मचर्यम अहिंसा च शारीरम तप उच्यते. देव, ब्राह्मण, गुरु व ज्ञानी यांची पूजा करणे, पावित्र्य, सरळपणा, ब्रह्मचर्य आणि अहिंसा हे शारीरिक तप म्हटले जाते. आता कृष्ण तपाबद्दल सांगणारे इन डिटेल. तप म्हणजे काय, फक्त शरीराने करायचं नसतं की आपण ध्यानास्थ बसलो, ध्यान लावून बसलो किंवा मी मौन पाळलेला आहे, अशा शरीराचा तप फक्त तसा नसतो. तसाही असू शकतो, पण आपला शरीराचा तप म्हणजे त्यामध्ये वाचा पण आली, त्यामध्ये मन सुद्धा आलं. आता शारीरिक तप इकडे कृष्णाने सांगितलंय की हे जे शरीर आहे हे एक वाहन आहे, याने तुम्ही कृष्ण प्राप्ती करू शकता. मग तुम्ही हे शरीर आहे हे कृष्णासाठी, हे माझ्यासाठी वापरा. मग कृष्ण काय म्हणतोय की देव, ब्राह्मण, गुरु, ज्ञानी यांची पूजा करा. म्हणजे हे जे शरीर मिळालेलं आहे हे आपल्या आई वडिलांकडून मिळालंय. इकडे आई वडील नाहीये, पण श्रील प्रभुपादांनी लिहिलंय की आपले जे आध्यात्मिक गुरु आहेत, आपले आई वडील आहेत, यांची सेवा आपण केलीच पाहिजे आणि खूप मनापासून केली पाहिजे. पूजा, त्यांची सेवा करताना त्याच्यामध्ये सरळपणा हवा, कुठलाही कपटी भाव नको, पावित्र्य हवं, अहिंसा. याला शारीरिक तप म्हटलं जातं. आता पुढे आपण बघूया. अनुद्वेगकरं वाक्यं सत्यं प्रियहितं च यत् स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तप उच्यते. हरे कृष्ण. जी दुसऱ्याला न बोचणारे, प्रिय, हितकारक आणि यथार्थ भाषण असते ते, तसेच वेदशास्त्रांचे पठन व परमेश्वराच्या नाम जपाचा अभ्यास हेच वाणीचे तप म्हटले जाते. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण बघा आपल्याला सांगतोय की तुमची वाणी कशी असली पाहिजे, खूप मधुर असली पाहिजे. सत्य सुद्धा सांगताना दुसऱ्यांना टोचेल असं नाही बोललं पाहिजे. मग कसं बोलायचं? आता जर कोणाला तुम्हाला सांगायचंय की मला अमका अमका गुण तुझ्यामध्ये आवडला नाही किंवा तू हे चुकीचं केलंस, तर पहिल्यांदा सांगताना त्या माणसामध्ये काही चांगले गुण असतातच ना, सर्वांमध्ये काही चांगले गुण असतात. त्या चांगल्या गुणांची पहिल्यांदा प्रशंसा केली पाहिजे आणि शेवटी त्याच्या काय आवडलं नाही हे सांगितलं पाहिजे. पहिल्यांदा चांगलं बोलायचं, त्या माणसाची स्तुती करायची आणि मग सांगायचं. असं बोलल्याने त्या माणसाला बोचत नाही. आणि हे अशा तऱ्हेने आपण बोललं पाहिजे की दुसऱ्यांचं मन जे आहे त्याला क्लेश नाही पोचले पाहिजे, त्रास नाही पोचला पाहिजे. तर या ऑस्टेरिटी ऑफ स्पीच म्हणतात. तर यासाठी त्यांनी वाणीचा तप हे जे उदाहरण आहे हे युधिष्ठिर महाराजांचं दिलेलं आहे की अशी आपली वाणी असली पाहिजे. आणि आपण काय करू शकतो वाणीचा तप
कसा पाडू शकतो? एकतर लोकांकडे खूप छान बोलायचं, सत्य बोलायचं, दुसऱ्यांना त्रास होईल असं बोलायचं नाही, पण वाणीचा मुख्य वापर आपण वेदांचं पठण करायला, नामजप करायला वापरलीच पाहिजे आपली वाणी. नाम जपासाठी आणि वेदांचं पठण करायला ही वापरलीच पाहिजे. त्याच अनुषंगाने मी तुम्हाला सांगते की तुम्ही जर आमच्या या इस्कॉन मध्ये म्हणजे आलात तर तुम्हाला सुद्धा जर श्लोक वाचायचे असतील किंवा अनुवाद वाचायचा असेल किंवा सुरुवातीला 2.5 ते 3 ज्याप्रमाणे कुमुद माताजी पूर्ण अध्यायाचं पठण करतात तसं जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही खरोखर मी सांगते मनावर घेऊन जॉईन व्हा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि शांतता, साधेपणा, गुरुत्वाकर्षण, आत्मनियंत्रण आणि विचारांची शुद्धता ही मनाची तपस्या आहे. हरे कृष्ण. आता मनाची तपस्या ही खूप मोठी आहे. शरीराची तपस्या आणि वाचेची तपस्या याच्यावर मनाची तपस्या आहे. कारण मन तुमचं शुद्ध असेल ना, वाचाही शुद्ध होते, शरीरही शुद्ध होतं. म्हणजे मन शुद्ध असेल तर बाकीचे जे 2 तप आहे ना, वाणीचा तप आणि शारीरिक तप तो आपोआप येतो. तर मन हे खूप खूप महत्वाचं आहे. आणि मनामध्ये कुठले गुण पाहिजे? शांतता, साधेपणा, आत्मनियंत्रण, विचारांची शुद्धता हे मनामध्ये हवंय. आता जर तुम्ही बघितलं असेल तर बाहेर मार्केटमध्ये खूप पुस्तकं असतात माइंड कंट्रोल वरची. तर तुम्ही वाचलेली आहेत का कुठली पुस्तकं ऑन माइंड कंट्रोल की नाही? नाही माताजी. बरं, पण तुम्हाला माहित आहे का की आहेत अशी पुस्तकं? हो, हा, मॅनेजमेंट साठी वापरली जातात ती. कशासाठी? मॅनेजमेंटच्या अभ्यासासाठी. बरोबर. अँगर मॅनेजमेंट वगैरे असे काय काय असतात, मोठमोठे टर्म्स वापरतात ते. तर इकडे शांतता, साधेपणा, ग्रॅव्हिटी, आत्मनियंत्रण, हे सगळं, विचारांची शुद्धता, या सगळ्यावर पुस्तकं लिहिलेले. हाऊ टू बिकम पीसफुल किंवा सेल्फ कंट्रोल हे सगळे खूप पुस्तकं लिहिलेली आहेत. पण आपल्याला हे भगवद्गीता जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपल्याला आपल्या मनाबद्दल आपण जास्त समजतो. बरं, तुम्हाला सगळ्यांना असा एक सगळ्यांना एक जाणवतं का की मन आपलं सारखं भटकत असतं? तुम्हाला जाणवतं? हो माताजी. कधी असं ते स्थिर असतं का? एक सारखा आत्ता अमक्याचा विचार केला नंतर आणि दुसरा विचार येतो. तो दुसरा विचार थांबेपर्यंत त्याला 100 शाखा फुटलेल्या असतात. म्हणजे एक विचार कुठला येतो आणि मन कुठे जातं ना, इतके विचार मनामध्ये असतात. तर एकसारखं मन या विचारांमध्ये भटकत असतं. म्हणजे ऑलवेज माइंड इज वॉन्डरिंग आणि ऑलवेज इन सर्च ऑफ समथिंग. तर मन कोणाच्या शोधात असतं? त्याला कोण हवं असतं? तर मनाला कृष्ण हवा असतो आणि तो कृष्णाच्या शोधात असतो. त्याला कृष्ण हवा असतो. पण ज्याप्रमाणे एक लहान बाळ असतं आणि आता त्याची आई ऑफिसहून आलेली नसते म्हणून ते बाळ रडत असतं. मग इतर घरची लोक त्याला एक खेळ दे, दुसरा खेळ दे, बॉल दे, नाहीतर काहीतरी आणि दे किंवा खायला दे, असं करून थोडा वेळ ते मूल गप्प बसतं आणि परत रडतं. परत दुसरा नवीन खेळ दिला की गप्प बसतं आणि परत रडतं. त्याचप्रमाणे
आपलं जे मन आहे हे एक सारखं कृष्णाला शोधत असतं आणि आपण इन दॅट प्रोसेस आपले जे इंद्रियाचे विषय आहेत ना तिकडे आपण आकर्षित होतो. तिकडे आकर्षित झाल्यावर आपलं थोडंसं आपण माइंड आपलं काइंड ऑफ डायव्हर्ट होतं. मग आपण जरासे गप्प बसतो, शांत बसतो. नंतर आपल्याला समजतं अरे हा इंद्रियांचा विषय हा क्षणभंगूर आहे. मग चला दुसरा कुठला तरी विषय समोर, तिसरा विषय समोर, असे एकसारखे अनेक विषय समोर येत असतात. पण तरीही मनाचं भटकणं बंद होत नाही. ज्या वेळेला तुम्ही कृष्ण तुमच्या मनाला द्याल त्यावेळी त्वरित त्याचं भटकणं एकदम बंद होतं. आणि हे जे गुण आहेत ना, शांतता, साधेपणा, ग्रॅव्हिटी ऑफ द माइंड, आत्मनियंत्रण, विचारांची शुद्धी तुम्हाला आपोआप मिळतात. म्हणजे हे सगळे गुण लक्षात ठेवा, बाजारात मिळत नाहीत. तुम्ही कृष्णाशी कनेक्ट झाल्यावर, त्याचे भक्त झाल्यावर हे जे गुण आहे हे कृष्णाकडून तुम्हाला भेट स्वरूपामध्ये मिळतात. या कुठल्याही गोष्टी आपण विकत घेऊ शकत नाही. ते फक्त जेव्हा तुम्ही तुमच्या मनाला कृष्ण द्याल तेव्हा या इतक्या मौल्यवान गोष्टी आहेत त्या तुम्हाला सहजरित्या कृष्ण प्रदान करतो. हा, आता मी ही स्लाइड तुम्हाला सांगायला विसरले की इकडे तुम्हाला शुकदेव गोस्वामी दिसतात. तर त्यांची जन्मकथा मी सांगितली होती, तुमच्या लक्षात आहे का? हो माताजी. की ते त्यांच्या मातेच्या गर्भामध्ये 16 वर्ष होते आणि त्यावेळेला व्यासदेव हे आपल्या पत्नीला भागवत कथा सांगत होते आणि हे ऐकत होते. आणि शुकदेव गोस्वामींना वाटलं की मग आता मी जर बाहेर आलो, या भौतिक जगात आलो तर किती हानिकारक आहे, किती नुकसान होऊ शकेल एका जीवाचं. तर नको, मी इकडे आहे ना, मी सुखी आहे, म्हणून तो जन्म घेत नव्हता. मग व्यासदेवानी कृष्णाला विनंती केली की तुम्ही आता या बाळाला सांगा की तू जन्म घे म्हणून. मग कृष्णाने विनंती केल्यावर शुकदेव स्वामींनी जन्म घेतला आणि ते जे जन्म घेतल्या त्यांनी आपले आई वडील कोण आहेत इकडे सुद्धा जरा म्हणजे बघितलं सुद्धा नाही, ते पळत सुटले. आणि ते आई वडील कोण आहेत का नाही बघितलं की तेवढी सुद्धा मला आई वडिलांची अटॅचमेंट नको, प्रेम नको, मला आता त्वरित कृष्ण प्राप्ती साठी जायचंय. कुठेही काहीही मला बंधन, आसक्ती, अटॅचमेंट काहीही, कोणाचंही प्रेम नकोय. तर ते पळत पळत गेले आणि व्यासदेव त्यांच्या पाठीपाठी गेले की बाळा तू कुठे चाललायस म्हणून, जरा आम्हाला तरी तुला बघू दे. आणि ते पळत पळत जेव्हा गेले तेव्हा तिकडे एक सरोवर होतं. त्या सरोवरामध्ये काही स्त्रिया स्नान करत होत्या. तर या शुकदेव गोस्वामींना बघून त्या स्नान करत होत्या, त्यांनी काही आपलं अंग झाकलं नाही. मग शुकदेव गोस्वामी पुढे गेल्यावर व्यासमुनी आले. लगेच त्या बायकांनी आपापले कपडे घेतले आणि आपलं अंग झाकलं. मग शुकदेव गोस्वामी ना बघून त्यांनी का असं नाही केलं, कारण शुकदेव गोस्वामी हे आत्मसाक्षात्कारी होते. आणि आत्मसाक्षात्कारी माणूस आहे तो शरीर नाही बघत, आत्मा बघतो. शरीर म्हणजे जणू काही एक वस्त्र घातलंय, त्याला काहीही कसलीही इच्छा नसते आणि एक इनोसंट लुक असतो. हा, तो जो इनोसन्स होता, तो सरळपणा, साधेपणा तो शुकदेव गोस्वामींच्या चेहऱ्यावर दिसत होता आणि त्या बायकांना जणू काही लाजच नाही वाटली. पण व्यासदेव आले, ते सुद्धा साक्षात्कारी होते, पण ते गृहस्थाश्रमामध्ये असल्यामुळे, एक गृहस्थ असल्यामुळे काही नियम आपण पाळतो.
आपण आपल्या शरीराला झाकतो किंवा व्यवस्थित वस्त्र घालतो, म्हणून हे गृहस्थ असल्यामुळे त्यांनी या बायकांनी ते नियम पाळले, जरी ते आत्मसाक्षात्कारी होते. श्रद्धया परया तप्तं तपतत त्रिविधं नरैः अफलाकाङ्क्षिभिर्युक्तै सात्विकं परिचक्षते. हरे कृष्ण. फळाची इच्छा न करणाऱ्या योगी पुरुषांकडून अत्यंत श्रद्धेने केलेल्या वर सांगितलेल्या तिन्ही प्रकारच्या तपाला सात्विक तप म्हणतात. आता सात्विक तप म्हणजे कोणता? नंबर 1, फळाची इच्छा नसते आणि योगी पुरुषांकडून अत्यंत श्रद्धेने केलेल्या, म्हणजे एक जो योगी आहे, जो भक्ती योगी आहे किंवा ज्याला गुरुनी सांगितलेला आहे त्याप्रमाणे तो करतो, शास्त्रात लिहिलेला आहे, त्याला सात्विक तप म्हणतात. इकडे तुम्ही या स्लाइड मध्ये बघताय ना, हे सगळे वैष्णव आहेत. हे मायापूर धामला हे परिक्रमा करताय, वृंदावन परिक्रमा करताय. वृंदावनामध्ये जिकडे जिकडे छोटी छोटी गावं आहेत ना, जिकडे कृष्णाचा राधेचा वास होता, तर अशी काही गावं आहेत, त्या प्रत्येक गावांना जाऊन परत ते स्टार्टिंग पॉइंटला येतात. त्याला 84 कोस परिक्रमा म्हणतात. आणि असं मानलं जातं की तुम्ही मग 84 योनीमध्ये 84 लक्ष योनी मधून तुम्हाला त्वरित मुक्ती मिळते. तर ही ती परिक्रमा आहे. आणि ही वृंदावन परिक्रमा किंवा गोवर्धन परिक्रमा आहे. ही गोवर्धन परिक्रमा आहे. कृष्णाने सांगितलं होतं की म्हणजे सर्व पर्वतांमध्ये मी गोवर्धन आहे असं पण, किंवा कृष्णाने सांगितलं की हे गोवर्धन म्हणजे मी स्वतः आहे. आणि आपल्या जे वृंदावनचे 6 गोस्वामी होते ते सुद्धा परिक्रमा करायचे बरं का. गोवर्धन परिक्रमा म्हणजे असे जे तप आहे ते जाणून केले पाहिजे. तुम्हाला ती परिक्रमा करायला साधारण 3.5-4 तास लागतात. ऑन फूट अनवाणी किती जण परिक्रमा करत असतात. जर तुम्हाला इतकं चालणं शक्य नाही तर तिकडे रिक्षा पण आहेत, ते घेऊन जातात तुम्हाला. तर हे ज्या असा जो तप आहे ना, तो अवश्य आपण केला पाहिजे. सत्कारमान पूजार्थम तपोदंभेन चैव यत् क्रियते तदिह प्रोक्तम राजसं चलम अध्रुवम. हरे कृष्ण. जे तप सत्कार, मान व पूजा होण्यासाठी तसेच दुसऱ्या काही स्वार्थासाठीही स्वभावाप्रमाणे किंवा पाखंडीपणाने केले जाते, ते अनिश्चित तसे क्षणिक फळ देणारे तप येथे राजसिक असे म्हटले जाते. आता राजसिक तप म्हणजे फळाकडे जेव्हा आपण बघतो आणि कुठलीही गोष्ट करतो ते म्हणजे राजसिक. आता हे तामसिक आहे. मूढ ग्राहेण आत्मानो यत् पीडया क्रियते तपः परस्य उत्सादनार्थं वा तत्तामसं उदारुतम. श्री कृष्ण. जे तप मूर्खतापूर्वक
हट्टाने मन, वाणी आणि शरीर यांना कष्ट देऊन किंवा दुसऱ्यांचे अनिष्ट करण्यासाठी केले जाते ते तप तामसिक म्हटले गेले आहे. म्हणजे इकडे आता सांगितलंय की ती उदाहरणं मी तुम्हाला दिली की रावण काय करतोय, किंवा इकडे हा जो हिरण्यकश्यपू आहे त्यांनी कितीतरी वर्ष, म्हणजे कितीतरी हजारो वर्ष, आता मला लक्षात नाहीये 10,000 की 20,000 की 30,000 असं काहीतरी आहे, इतके वर्ष त्यांनी तप केला आणि अक्षरशः होरपळून निघाला, फक्त हाडं उरली होती त्याची. तर असं हट्टाने आणि शरीराला कष्ट देऊन आणि दुसऱ्यांचे अनिष्ट करण्यासाठी त्यांनी तप केला. हिरण्यकश्यपूला काय हवं होतं? त्याला हवं होतं की मला तिन्ही लोकांचा मी अधिपती झाला पाहिजे, आणि यांना वर मिळाल्यावर पण हे राक्षस काय करायचे? स्वर्गात जायचे. मग तिकडचे देवदेवता त्यांच्याकडे युद्ध करतील किंवा त्यांना मारतील किंवा त्यांना तिकडनं घालवतील स्वर्गातून, किंवा त्यांना आपले नोकर करतील. तर ही जी अशी इच्छा आहे ना की जिकडे तुम्ही दुसऱ्यांचे अनिष्ट करता, वाईट करता, त्या तपाला तामसिक तप म्हटले गेले आहे. म्हणजे त्यांची चांगली इच्छा नसते. दातव्यम इति यत्दानं दीयते अनुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम्. कर्तव्यपोटी कर्तव्याची अपेक्षा न ठेवता योग्य वेळी आणि स्थळी आणि योग्य व्यक्तीला दिलेले दान सात्विक मानले जाते. आता इकडे कृष्ण आपल्याला सांगणार आहे का दान कसं करायचं. आता जो दान करतो की माझी ड्युटी आहे, दान करणं ही माझी ड्युटी आहे, योग्य स्थळी, योग्य वेळेला आणि योग्य व्यक्तीला, म्हणजे 3 गोष्टी लागतात. 4 गोष्टी. एक म्हणजे आपण काही एक्सपेक्ट नाही करायचं, आपली ड्युटी म्हणूनच दान करायचं. योग्य व्यक्ती लागते, योग्य वेळ आणि योग्य स्थान असं असेल तरच ते दान सात्विक म्हटलं जातं. आता इकडे तुम्ही बघताय एक प्रभूजी आहे, ते काय करतात? पुस्तक लोकांना वाटतात. म्हणजे ते काय? कृष्णाचं ज्ञान देतायत ते. तर असं जेव्हा आपण दान करतो, या दानाला सात्विक रूप मिळतं. आणि हे जेव्हा स्पेशली दान जेव्हा आपण मंदिरात करतो तर ते खूपच चांगलं. म्हणजे श्रील प्रभुपाद म्हणतात की बेस्ट चॅरिटी मीन्स टू गिव्ह समथिंग फॉर कृष्णा सर्व्हिस, की कृष्णाला काय, कुठलं दान केल्यावर आनंद होणार आहे हा विचार मनात ठेवून मग ते दान करायचं. आता इकडे श्रील प्रभुपाद आणि दानामध्ये खूप प्रकार आहेत बरं का. काही जण दान का करतात की त्यांना काहीतरी हवं असतं बरं का, तर ते असं दान म्हटलं तर परत ते राजसिक होतं. आता इकडे तुम्हाला काय दिसतंय की कृष्णाचा जन्म झालेला आहे आणि नंद महाराज आणि यशोदा माता यांनी पूर्ण गावाला दान केलं, खूप गोष्टी दान केल्या. आता हे जे दान आहे याला हर्षदान म्हणतात, की आनंद खूप झालाय कृष्णाचा जन्म झाल्यावर आणि मग त्यांनी दान केलंय. तर दानातही खूप प्रकार असतात. इकडे आता आपण बघूया की पुढे राजसिक दान कसं आहे. आता मी श्रील प्रभुपादांचं सांगत होते की श्रील प्रभुपादांना एकदा ते त्यांच्या खिडकीतून बाहेर बघत असताना त्यांना असं दिसलं की रस्त्यावर कचऱ्याच्या पेटीमध्ये एक भिकाऱ्याचा मुलगा आणि एक कुत्रा
दोघेही अन्न शोधत आहे. तर त्यांना खूप वाईट वाटलं आणि मग त्यांनी एक नियम केला की आपली जिकडे जिकडे इस्कॉन मंदिर आहे त्या मंदिरामध्ये 10 मैल कोणीही उपाशी पोटी राहिलं नाही पाहिजे. त्याच्यामुळे ते इस्कॉन मध्ये तुम्ही कधीही जा, तुम्हाला प्रसाद मिळतो आणि ते सुद्धा तुम्ही तिकडे अन्नदान करतात. पण ते अन्नदान कसं करतात, पहिल्यांदा ते सगळं अन्न कृष्णाला अर्पण करतात आणि मग ते दान करतात बरं का. म्हणजे कृष्णाला सेंटर मध्ये थ्रू कृष्णा. आणि बरेचसे जे भक्त आहेत ते काय करतात, आता आपण जेव्हा बाहेर जातो कोणीतरी भिकारी असतात, ते पैसे मागतात, आपण ते पैसे देतो, तर ते इस्कॉनचे डिव्होटीज काय करतात की आपल्याजवळ ग्लुकोजचे बिस्किटाचे पुडे ठेवतात, घरी असे बरेच पुडे आणून कृष्णाला अर्पण करतात आणि ते पुडे आपल्या बरोबर घेऊन जातात. मग असं कोणी भुकेला वगैरे असेल तर त्याला एखादा ग्लुकोजचा पुडा किंवा असं ते दान देतात. आता इकडे राजसिक दान. राजसिक, काही राजसिक असेल म्हणजे फळ हवं असतं. आता जेव्हा तुम्ही बघता मोठमोठे हॉस्पिटल्स बांधलेली असतात किंवा शाळा असतात, त्या शाळांना ती शाळा हॉस्पिटल बांधण्यासाठी खूप कोणीतरी खूप अशी लमसम पैसा दिलेला असतो. तर त्या माणसाची इच्छा काय असते की या शाळेला माझं नाव दिलं पाहिजे किंवा हे अमकं हॉस्पिटलमध्ये अमकं डिपार्टमेंट आहे ना, त्याला माझं नाव दिलं पाहिजे. मग हे जे दान केलं जातं की एक इच्छा ठेवून, त्याला राजसिक दान म्हणतात. आता मी वाचते. यत्तु प्रत्युपकारार्थम फलम उद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टम तद्दानं राजसं स्मृतम. हरे कृष्ण. परंतु जे दान क्लेशपूर्वक प्रत्युपकाराच्या हेतूने अथवा फळ नजरेसमोर ठेवून दिले जाते ते दान राजसिक म्हटले आहे. आता इकडे दाखवलंय ना, हा माणूस काहीतरी दान करतोय पण आपला फोटोही काढतोय, तो दाखवणार आहे आपल्या मित्रांना. आता तामसिक दान कसं आहे ते आपण बघूया. अदेश काले यद्दानम अपात्रेभ्य च दीयते असत्कृतम अवज्ञातम तत्तामसम उदारुतम. हरे कृष्ण. अपवित्र ठिकाणी, अयोग्य वेळी, अयोग्य व्यक्तीकडे किंवा योग्य लक्ष आणि आदर न देता केलेले दान हे अज्ञानानेच आहे, अज्ञानतेचेच आहे असे म्हणतात. हरे कृष्ण. तर इकडे जेव्हा बघा आपण कुठल्या तरी बारला किंवा कॅसिनोला पैसे देतो, तर ते जे दान आपण जर केलं तर ते तामसिक दान आहे. इकडे सुद्धा बघा बरेचदा भिकारी असतात, ते सिगरेट बिडी ओढत असतात, मग त्यांना आपण पैसे देतो. ते त्या पैशानी ते काय आणणार आहे, दारूची बाटली आणणार आहे, नाहीतर बिडी आणणार आहे. तर हे जे दान असतं ना, हे अपवित्र, तो माणूस अपवित्र असतो, ठिकाण अपवित्र असतं, वेळ अयोग्य असते. तर असं, आणि आपण तुम्ही बघितलं का काय काय लोक भिकाऱ्यांकडे पैसे टाकतात असे, तर तेव्हा आपण आदर देत नाही. मग हे जे ज्ञान आहे हे तामसिक दान म्हटलं जातं. इकडे तुम्हाला स्लाइड मध्ये हा दिसतोय ना माणूस, तर सिगरेट ओढतोय. तर असं हे जे दान देतो आपण कुठल्याही बियर बारला, कॅसिनोला किंवा अशा लोकांना. हरे कृष्णा. पल्लवी माताजी. हो माताजी. हरे कृष्ण. सृष्टीच्या प्रारंभापासून परम सत्य दर्शविण्यासाठी ओम तत्सत
हे 3 शब्द वापरले गेले. हे 3 प्रतीकात्मक निरूपण ब्राह्मणांनी वेदाच्या स्रोताच्या जप करताना आणि परमात्म्याच्या साधनांसाठी यज्ञ करताना वापरले होते. हरे कृष्ण. आता ओम तत्सत याचा अर्थ इकडे आपण समजावून घेतोय बरं का. तर आपण जे आणि 1-2 श्लोक आहेत ते वाचूया, मग मी तुम्हाला सगळ्याचा मिळून अर्थ सांगते. हरे कृष्ण. वाचता पल्लवी माताजी? हो माताजी. अशा प्रकारे परमात्मा प्राप्त करण्यासाठी दिव्यवादी लोक त्याग, दान आणि तपस्या करतात. नेहमी ओमने सुरुवात करतात. ओम इति एतत् ब्राह्मणोनी नेहिष्टहम नाम. पहिले ध्येय सूचित करते ओम म्हणजे विष्णू. हे सर्वोच्च ध्येय सूचित करण्यासाठी वैदिक श्रोत्रांच्या सुरुवातीला ठेवलेले आहे. तद या शब्दाने त्याग, तपस्या आणि दान करावे अशा दिव्य क्रियांचा उद्देश भौतिक गुंतामुक्त होणे हा आहे. तत्त्वम असी तत् मुक्तीसाठी अलिप्त कार्यांचे वर्णन करताना या क्रियाकलाप भौतिक परिणामांकडे दुर्लक्ष करून केले जातात. हे आपण नंतर वाचूया आता. तर आता ओम तत्सत. ओम तत्सत म्हणजे काय की याचा अर्थ म्हणजे की जो परम सत्य आहे, जो पुरुषोत्तम भगवान आहे किंवा जो कृष्ण आहे, म्हणजे ओम तत्सत ही कृष्णाचीच नाव आहे. पण कृष्ण म्हणायच्या ऐवजी आपण काय म्हणू शकतो, ओम तत्सत. किंवा असं का म्हटलंय, असं कोणी म्हटलंय आणि आपण असं का म्हणायचं. तर आता मला एक सांगा की जेव्हा तुमचं कुठलंही महत्वाचं काम असेल, एक प्रोजेक्ट करायचा असेल, एका परीक्षेला तुम्ही जाताय किंवा कुठलं तरी महत्वाचं एक कार्य तुम्हाला करायचंय, तर तुम्ही जाण्या अगोदर ऑफिस असेल, परीक्षा असेल, शाळा असेल किंवा कुठे परदेशात असेल, तुमच्या कंपनीने पाठवलंय तुम्हाला ऍज अ लीड प्रोजेक्ट मॅनेजर, हे सगळं पाठवलं. मग आता तुम्ही जायच्या अगोदर आशीर्वाद घेताना घरी आई-वडिलांचा आणि प्रार्थना करता का तुम्ही घरी? करतो ना. हा, मग आपण काय करतो प्रार्थना म्हणजे मला सांगा. काय करतो आपण प्रार्थना की देवा मला आशीर्वाद दे आणि माझ्या हातून हे सगळं कार्य उत्तम होऊ दे, हा, आणि सक्सेसफुल होऊ दे किंवा मला यश मिळू दे, अशी तर प्रार्थना आपण करतो. तर त्याचप्रमाणे ब्रह्मदेवाला सुद्धा एक मोठी जबाबदारी दिली होती, हे भौतिक जग तयार कर. आता भौतिक जग तयार करणं काही सोपी गोष्ट आहे का? तर त्याचप्रमाणे ब्रह्माने सुद्धा जग करण्या अगोदर त्यांनी कृष्णाची आठवण काढली. पण ती आठवण त्यांनी कशी काढली? हरे कृष्ण नाही म्हटलं, ओम तत्सत असं ब्रह्मदेवानी म्हटलं आणि मग त्यांनी हे जग, भौतिक जग निर्माण केलं. तर आता हे जे भौतिक जग निर्माण केलं, त्या 3 महत्वाच्या गोष्टी ब्रह्मदेवाला निर्माण करायच्या होत्या आणि त्या 3 गोष्टींवर हे निर्माण केलेलं जग म्हणजे त्याच्यावर त्याचा सक्सेस होता. त्या 3 गोष्टींवर. त्या 3 गोष्टी कोणत्या? एक म्हणजे वेद, दुसरं म्हणजे यज्ञ म्हणजे तुम्ही धार्मिक जीवन जगता ते, हा, आणि तिसरी गोष्ट म्हणजे ब्राह्मण. वेद,
यज्ञ आणि ब्राह्मण या 3 मुख्य गोष्टी ब्रह्मदेवाला तयार करायच्या होत्या. तर आता आपल्या हातून कुठलीही चूक होऊ नये आणि जर काही कमी राहिली तर कृष्णाने ती भरून काढावी. या अर्थाने त्यांनी ब्रह्मदेवानी ओम तत् सत असं म्हटलं. म्हणजे ओम म्हणताना ब्रह्मदेवाच्या मनामध्ये काय होतं की बाबा ही जी ऍक्टिव्हिटी आहे ही मी कृष्णासाठी करतोय. एक मिनिट. ही जी ऍक्टिव्हिटी आहे ही मी कृष्णासाठी करतोय असं त्याच्या मनामध्ये होतं. कृष्णाला स्मरून त्यांनी ते चालू केलं. मग तत् म्हणजे काय की ही ती ऍक्टिव्हिटी झाली ही तो कोणाच्या आनंदासाठी करतोय, कृष्णाच्या आनंदासाठी करतोय. आणि सत म्हणजे की जेव्हा ही जी मी ऍक्टिव्हिटी कृष्णाच्या आनंदासाठी करतोय त्यात मला काहीही नकोय, कसलीही फळाची अपेक्षा नाहीये. तर असं म्हणून त्यांनी ती ऍक्टिव्हिटी केली. म्हणजे जग हे भौतिक जग निर्माण केलं. आता ब्रह्मदेव हे कोण आहेत? हे आपले आपण असं म्हणूया प्रायमरी क्रिएटर आहे. त्यांनी ही भौतिक सृष्टी निर्माण केली. तर ज्याप्रमाणे एका घरामध्ये अशी एक परंपरा असते ना की आमच्याकडे गणेश पूजा अशी चालते, आम्ही अशी मूर्ती आणतो, असा नैवेद्य दाखवतो, आमच्याकडे पिढ्या हे गुरुजी असतात पूजेला वगैरे, असे काय काय असतं ना सांगितलेलं. किंवा ती मूर्ती इतकी उंच असते किंवा शेंदुरी रंगाची असते किंवा जे काय असतील त्याप्रमाणे ती परंपरा चालत येते. त्याचप्रमाणे ब्रह्मदेवानी आपले पिता आहेत आणि त्यांनी कार्यारंभी ओम तत्सत म्हटलं होतं. मग आपण त्यांची मुलं आहोत, त्यांनी जसं केलं तसंच आपण फॉलो करायचं. म्हणून आपण सुद्धा कधीही कुठलंही यज्ञ करताना, दान करताना नेहमी ओम तत्सत म्हणून ते दान करायचं. ते दान करण्या अगोदर कृष्णाचं स्मरण करायचं ओम या शब्दाने. तत् ही ऍक्टिव्हिटी तुम्ही कोणासाठी करताय? कृष्णासाठी करताय. सत कोणाच्या आनंदासाठी करताय? कृष्णाच्या आनंदासाठी करताय. फळाची सुद्धा आम्हाला अपेक्षा नाहीये. हे लक्षात ठेवून आपण हे असं दान करायचं. म्हणजे ज्याप्रमाणे ब्रह्मदेवाने जग निर्माण करण्या अगोदर कृष्णाचं स्मरण केलं, कृष्णासाठी केलं, त्याचप्रमाणे आपण सुद्धा हे जे 3 शब्द आहेत कृष्णा प्रित्यर्थ म्हणायचे. म्हणजे असं आहे का की मला दान करायचंय, मी त्याच्या अगोदर हरे कृष्ण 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 हरे हरे असा मंत्र म्हण तरीही चालेल, पण कृष्णाला स्मरा. पण ब्रह्मदेवानी जे आपले पिता आहेत त्यांनी असं म्हटलं म्हणून आपण त्यांची मुलं, आपण पण ओम तत्सत म्हणतो. हे झालं. आता त्यांनी सांगितलंय ओम म्हणजे विष्णू किंवा कृष्ण. म्हणजे ते सूचित करतो की ओम म्हणजे हे जे काय मी करतोय हे कृष्णासाठी करतोय. तत् म्हणजे ऍक्टिव्हिटी. ही ऍक्टिव्हिटी आपण कोणासाठी करतोय? आपण कृष्णासाठी करतोय, आपल्यासाठी नाही, कृष्णासाठी करतोय. म्हणजे तत्. आणि त्यांनी उपनिषद दिलेलं आहे की तत् हा शब्द चांडोग्य उपनिषदामध्ये आलेला आहे. आणि तत् जेव्हा आपण ती ऍक्टिव्हिटी कृष्णासाठी करतो तेव्हा ती बंधनकारक होत नाही. आपण त्या ऍक्टिव्हिटी पासून डिटॅच्ड होतो, म्हणजे आपल्याला आसक्ती नसते आणि ती बंधनकारक होत नाही. आणि सत म्हणजे काय की आता जे काय आपण करतो ते जे आपल्याला फळ सुद्धा नकोय, पण जे काय आपल्याला फळ मिळणार आहे ते शाश्वत असणार आहे.
तर इकडे त्या अर्थाने सत आहे. आता त्यांनी ओम शब्दाचा फोड करून सांगितलेला आहे की अ, उ आणि म ही 3 अक्षर मिळून ओम होतो. तर चैतन्य चरितामृत आदी लीला मध्ये सांगितलेलं आहे 7.128 की ही जी 3 अक्षर आहे ती काय ती कोणाची प्रतीक आहे. तर अ म्हणजे अकार म्हणजे कृष्ण, उकार म्हणजे कृष्णाची शक्ती किंवा राधा आणि मकार म्हणजे सगळे जीव. असं वाचता का पल्लवी माताजी? हरे कृष्ण. अकारे चित्ते कृष्ण सर्व लोके नायक उ कारेंचते राधा म करो जीव वाचकः. अकारेंचते कृष्ण अकार अक्षर कृष्णाला सूचित करते. जो सर्व लौकिक नायक सर्व जीव आणि ग्रह भौतिक आणि आध्यात्मिक यांचा स्वामी आहे. उ म्हणजे उकार हे अक्षर श्रीमती राधाराणी कृष्णाची आनंद शक्ती आणि माकार म्हणजे जीवांना सूचित करते. जीवांना. हरे कृष्ण. आता हा शेवटचा आहे. हरे कृष्ण. हे पार्था अर्थात पृथ्वीपुत्र अर्जुन, श्रद्धेशिवाय केलेले हवन, दिलेले दान, केलेले तप आणि जे काही केलेले शुभ कार्य असेल ते सर्व असत म्हटले जाते. त्यामुळे ते ना इहलोकात फलदायी ना परलोकात. म्हणजे की इकडे शेवटी पोषण छीन लेता है वो. हरे कृष्णा. कुमुद माताजी बरं, इकडे काय सांगितलंय की समजा जर श्रद्धेशिवाय तुम्ही काहीही केलं, हवन करा, दान करा, तप करा, तरी पण तुम्हाला जे फळ मिळेल ते शाश्वत नसेल. मिळालंच तर ते टेम्पररी मिळेल, पण शाश्वत फळ तुम्हाला मिळणार नाही. तर आज आपण काय काय बघितलं की अर्जुनाने विचारलं की ज्यांची श्रद्धा आहे पण ते शास्त्रांनी सांगितल्याप्रमाणे ती श्रद्धा करत नाही. दुर्योधन ने पांडवों को जिस प्रकार छोटे कुमुद माताजी हा तर अर्जुनानी प्रश्न विचारला की शास्त्रविहित जे यज्ञ करतात किंवा तप करतात, दान करतात, त्यांची उपासना जी आहे ती कशी आहे, काय परिणाम होतो. मग कृष्णाने उत्तर दिले की अशी जी उपासना आहे ती 3 पद्धतीमध्ये केली जाते. आता काही जणांची श्रद्धा असते ती सात्विक असते, राजसिक असते, तामसिक असते. काही जण यज्ञ करतात, तप करतात, तो सुद्धा सात्विक, राजसिक, तामसिक असतो. मग आपण हे सगळे यज्ञ तप बघितले, आहार बघितला अशा लोकांचा, आणि दान धर्म सुद्धा बघितले. आणि मग नंतर ओम तत् सत, त्याग, दान, तपस्या हे आपण परमात्म्याला अर्पण करावे. का तर असं अर्पण केल्यावर ते जे आपण कर्म करतो किंवा ती ऍक्टिव्हिटी आपल्याला बंधनकारक होत नाही, उलटी त्याच्यामुळे आपल्याला मुक्ती मिळू शकते आणि त्यापासून जे फळ आपल्याला मिळतं ते शाश्वत असतं. आता तुमचे काही प्रश्न आहेत का? तुम्हाला समजला का आजचा अध्याय? मी रेकॉर्डिंग बंद करते.